शापित दशरथ. हिमालयाच्या दक्षिण बाजूस कोसल नावाचे एक राज्य होते. अयोध्या नगरी ही या राज्याची राजधानी. या अयोध्या नगरीवर राजा दशरथ राज्य करीत होता. दशरथ राजा प्रजाजनांचा आवडता राजा होता. तो जसा अतिशय शूर होता तसाच प्रजेचे पालन करण्यात अति तत्पर होता. सर्वजण आनंदात होते. प्रजेच्या सर्व सुखसोयी पाहण्यात दशरथ राजा कधीही कसूर करीत नसे. राजाला एकूण 3 राण्या. पहिलीचे नाव कौसल्या, दुसरीचे सुमित्रा आणि तिसरीचे कैकई. या राण्यांचेही राजावर खूप प्रेम होते. राजाला कशाचीही कमतरता नव्हती. प्रेमळ प्रजा अन प्रेमळ राण्या यांच्या सहवासात राजा संतोषी होता. परंतु राहून राहून त्याला एकाच गोष्टीचे दुःख होई. ते दुःख म्हणजे त्याला मूल नव्हते. 3 राण्या असून एकीच्याही पदरी पुत्रयोग नव्हता. त्यामुळे राज्याला वारस नव्हता. अशा स्थितीत कधी कधी विरंगुळा म्हणून मन रमवण्यासाठी दशरथ राजा अरण्यात शिकारीसाठी जात असे. असाच एक दिवस राजा शिकारीसाठी अरण्यात गेला. पण त्या दिवशी काय झालं कोण जाणे. दिवसभरात राजाला एकही शिकार मिळाली नाही. राजा उदास झाला. पण शिकार मिळाल्याशिवाय राजधानीत परतायचं नाही असा त्याने निश्चय केला. हळूहळू दिवस मावळला. सर्वत्र अंधार पडू लागला. राजा एका झाडावर चढून स्वस्थ बसून राहिला. जवळच एक तळे होते. राजाने विचार केला, या तळ्यात पाणी पिण्यासाठी रात्रीची वेळ साधून नक्कीच एखादे श्वापद येणार. त्याचा पाणी पिण्याचा आवाज या झाडावर बसून आपल्याला सहज ऐकू येईल. असा आवाज आला की त्या आवाजाच्या दिशेने बाण सोडून आपण त्या श्वापदाची सहज शिकार करू शकू. राजाने बेत तर अगदी झकास योजला होता. परंतु पुष्कळ वेळा आपण ठरवतो एक आणि होतं भलतंच. त्याचं असं झालं की त्याच अरण्यात श्रावण नावाचा एक तरुण मुलगा आपल्या आंधळ्या आईवडिलांना घेऊन तेथे आला होता. श्रावण अतिशय मातृपितृभक्त होता. त्याच्या आईवडिलांनी आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत आम्हाला काशीला तरी नेऊन आण बाबा अशी इच्छा त्याच्याजवळ प्रदर्शित केली होती. आपल्या आईवडिलांची ही इच्छा पुरी करण्यासाठीच श्रावण त्यांना घेऊन निघाला होता. घरची गरिबी, त्यामुळे त्याच्याजवळ वाहन वगैरे काही नव्हते. पण आईवडिलांची सेवा करणे यासारखे मोठे पुण्यकर्म नाही यावर त्याचा विश्वास होता. म्हणून तो त्यांना आपल्या खांद्यावर घेऊन पायीच काशी यात्रेला निघाला होता. विश्रांतीसाठी तो या अरण्यात एका झाडाखाली थांबला. थोड्या वेळाने त्याचे आईवडील श्रावणास म्हणाले, बाळा, फार तहान लागली रे, कुठे पाणी मिळते का बघ बरं. तशा अंधारात श्रावण पाण्याच्या शोधार्थ निघाला. सुदैवाने जवळच त्याला तळे दिसले. तो आनंदला. पाणी भरून घेण्यासाठी त्याने त्याचा तांब्या तळ्यात बुडविला. तांब्या बुडविताना बुडबुड असा आवाज झाला. तो आवाज झाडावर बसलेल्या राजा दशरथाने ऐकला. नक्कीच श्वापद आलं असं समजून दशरथाने आवाजाच्या दिशेने बाण सोडला. बाण सुटतो न सुटतो तोच आई ग, मेलो मेलो असे एका माणसाचे आर्त बोल त्याच्या कानी पडले. अरे रे, श्वापदाऐवजी आपण कुणातरी निष्पाप माणसाचीच शिकार केली हे राजाच्या चटकन ध्यानी आले. तो धावतच तिकडे गेला. पाहतो तर काय, एक तरुण छातीत बाण घुसल्यामुळे विवळत काठावर पडला होता. अरे रे, किती पापी मी. बाळ, तू कोण, कुठला, एवढ्या रात्री अरण्यात कशाला आला होतास. राजाने त्या तरुणाला भराभर प्रश्न केले. मी श्रावण, माझ्या आईवडिलांना पिण्यासाठी पाणी पाहिजे म्हणून मी येथे आलो. दोघेही आंधळे आहेत. त्यांची काशी यात्रेची इच्छा पुरी करण्यासाठी मी त्यांना माझ्या खांद्यावरून काशीला घेऊन निघालो आहे. पण राजा, आता मात्र पूर्ण घात झाला. त्यांची इच्छा पूर्ण होणार नाही. उलट माझ्या मृत्यूने माझ्या आईवडिलांना अतिशय दुःख होईल. राजा, खरं म्हणजे चूक तुझीही नाही आणि माझीही नाही. हा केवळ दैवाचा खेळ आहे. पण आता विलंब लावू नकोस. या तांब्यातले पाणी माझ्या आंधळ्या आईवडिलांना नेऊन दे. दशरथ अत्यंत दुःखी मनाने श्रावणाच्या आईवडिलांजवळ जाऊन उभा राहिला. बाळ, तू आल्याचे आम्हास कळले. मिळाले का पाणी. आण ते इकडे, खूप तहान लागले.
अरे, तू असा गप्प का? आमच्यावर रागावलास? फार त्रास झाला का पाणी आणायला? श्रावणा, आता तू जर बोलला नाहीस ना, तर आम्ही दोघेही पाणी न पिताच आमचा प्राण देऊ. आमच्यासाठी तू अपार श्रम घेतोस याची जाणीव आहे आम्हाला, पण तू मध्येच असा अबोल का झालास? बोल रे बाळा श्रावणा. दशरथ राजाला हुंदका आवरेना. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. हे काय, तू रडतोस? तू श्रावणच आहेस ना? आम्हाला शंका येते. मी श्रावण नाही. मी तुमचा घोर अपराधी आहे. शिकारीच्या आशेने मी सोडलेल्या बाणाने आपल्या प्रेमळ पुत्राचा माझ्या हातून वध झालाय. तळ्यावर कोणी श्वापद आलोय असं समजून मी बाण सोडला आणि माझ्या हातून एका सुपुत्राचा वध झाला. मला क्षमा करा. चांडाळा, तू आहेस तरी कोण? आमचा एकमेव आधार श्रावण, त्याचा तू वध केलास? काय अघोरी कृत्य ते. आता आम्ही जगायचे तरी कुणासाठी? क्षमा असावी. मी राजा दशरथ. कोण राजा दशरथ? तुझ्या हातून हे कृत्य व्हावे? राजा, आमच्या जीवाचा असा तळतळाट करून तुला काय मिळालं? अरे, तू तर आमचीच शिकार केलीस. या दुष्कृत्याचा भोग तुला भोगावा लागेल. तूही असाच पुत्र शोकाने आपल्या मुलाचा धावा करीत करीत मरशील. दशरथा, आता या जगात जगण्यासाठी आमच्याकडे काही उरलेलं नाही. श्रावण बाळा, या आंधळ्या आईबापांना अर्ध्यावर सोडून तूच आमच्या आधी निघून गेलास. श्रावणाच्या मृत्यूने दुःखी झालेल्या दोघांचेही लवकरच प्राणोत्क्रमण झाले. आपल्या हातून फार मोठे पाप घडले. या अपराधी भावनेने व्यथित झालेला राजा दशरथ अयोध्या नगरीत परत आला. सर्व काही अनुकूल असूनही एखादे तरी दुःख प्रत्येकाच्या वाट्याला येतच असते. दशरथ राजा ऐश्वर्यवान, पण पुत्रसुख नव्हते म्हणून तो दुःखी होता. काही गोष्टी कल्पना नसतानाच अचानकपणे हातून घडून जातात, त्यालाच नियती म्हणतात. दशरथाच्या हातून श्रावणबाळाचा मृत्यू यावा ही घटना म्हणजेच नियतीचा खेळ असंच म्हणायला हवं. मातृपितृ प्रेमाचे आदर्श उदाहरण म्हणजे श्रावणबाळ.